नमस्कार मंडळी, गाव ठिकाणी या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मी राजेश गाडी. तर आज खूप सुंदर दिवस आहे. आजचा दिवस आहे त्रिपुरारी पौर्णिमा. आमच्याकडे टिपर म्हणतात आणि ह्या टिपर सणाचं औचित्य साधून वारीकवाडीतील सर्व मंडळींनी एक नवीन आगळा वेगळा कार्यक्रम इथे काय म्हणतात कार्यक्रम करायचा त्यांनी ठरवलाय आणि या कार्यक्रमाचं नाव आहे दीपोत्सव साजरा करण्याचा ठरवलाय. आणि हा दीपोत्सव आजचा व्हिडिओ हा आपला टिपर कसा सण साजरा केला जातो आमच्या कोकणात, आमच्या वाडीत, आणि हा दीपोत्सव या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि खरंच तर सुमारे 1000 दिवे इथे या मंदिरात प्रत्येक वाडीतील प्रत्येक जण येऊन इथे पेटवणार आहेत. आणि ह्या दिव्यांच्या झगमगाटात हे संपूर्ण मंदिर कसं सजलेलं तुम्हाला दिसेल हे ते ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि हा दीपोत्सव तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कॉमेंट्स करून आम्हाला कळवा की हा दीपोत्सव तुम्हाला कसा वाटला आणि आमचं टिपर कसं वाटलो, टिपर सण कसं वाटलो आमका कळवा. धन्यवाद.
श्री भावकालीच्या जीवनात दीपोत्सव हा कार्यक्रम सुरू होत आहे. तरी आपण सर्व भाविकांनी त्या ठिकाणी उपस्थित आहोत. दिव्यांच्या रोषणाने उजळून जावं अंगण, दिव्यांच्या रोषणाने उजळून जावं अंगण, फटाक्यांच्या आवाजाने आसमंत जावा भरून अशी ती यावी दिवाळी सर्वांकडे सगळीकडे असावा आनंद पाहावा. अशा रीतीने भावकादेवीच्या कृपा आशीर्वादाने समस्त भावकादेवी युवा प्रतिष्ठानच्या वतीने यावर्षी प्रथम आता थोड्याच त्या देवीच्या मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा होणार आहे. तर सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी प्रतिष्ठानच्या आणि सर्व ग्रामस्थांना निमंत्रण आहे.
अशा प्रकारे दीपोत्सव हा कार्यक्रम या भौकादेवीच्या मंदिरामध्ये साजरा होतोय आणि संपूर्ण लाईट काढण्यात आली आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये मेणबत्ती आहे आणि त्या प्रत्येक जण मेणबत्तीने या मंदिराच्या गाभाऱ्यात ठेवलेल्या प्रत्येक पणती आज लावणार आहे आणि हा दीपोत्सव साजरा होणार आहे. खूप जबरदस्त हा खूप सुंदर असा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. दीपोत्सव हा कार्यक्रम भावकादेवी मंदिरामध्ये. प्रकारे हा दीपोत्सव कार्यक्रम वाडीतील प्रत्येक जण घराघरातील प्रत्येक व्यक्ती इथे उपस्थित आहे आणि या दीपोत्सव कार्यक्रमात सहभागी आहे आणि अशा प्रकारे ह्या कार्यक्रमाची शोभा खूप सुंदररित्या वाढली आहे कारण प्रत्येक जण इथे उपस्थित आहे. हा आहे आनंदाचा क्षण आणि प्रत्येक व्यक्तीच्या मनामनात असा हा विलोभनीय क्षण, मनामनात राहणारा क्षण. कारण इथे वारीकवाडीतील प्रत्येक व्यक्ती इथे उपस्थित आहे आणि त्याने या दीपोत्सवात भाग घेतला आहे आणि प्रत्येक जण मेणबत्ती घेऊन पणती लावतोय. संपूर्ण मंदिराचा लाईट ऑफ करण्यात आली आहे आणि ह्या दीपोत्सवाच्या या दिव्यांच्या प्रकाशात हे संपूर्ण मंदिर झगमगतंय. खूप सुंदर. प्रत्येक व्यक्ती इथे पणती मेणबत्तीने पणती लावून दीप प्रज्वलित करते आणि बाहेर फटाक्यांची आतिषबाजी होते. जबरदस्त असं हे आयोजन भावकादेवी युवा प्रतिष्ठानतर्फे हे आयोजन करण्यात आलंय. आणि अशा प्रकारे दीपोत्सव हा साजरा करण्यात आलाय. संपूर्ण मंदिराच्या परिसरात दिव्यांनी जवळजवळ 1000 दिवे इथे लावण्यात आलेत आणि पाहू शकता ह्या दिव्यांच्या साथीला ह्या चंद्राचा सुद्धा एक सुंदर प्रकाश या मंदिरावरती ओसंडून वाहतोय. त्याचप्रमाणे संपूर्ण लाईट ऑफ करून या मंदिरामध्ये फक्त आणि फक्त दिव्यांचा प्रकाश इथे आपल्याला दिसतोय. खूप सुंदर असं आयोजन नियोजन या वारीकवाडी भावकादेवी युवा प्रतिष्ठानतर्फे इथे राबवण्यात आलंय. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त
संपूर्ण मंदिरात जवळजवळ 1000 पणत्या इथे प्रज्वलित करण्यात आल्या आहेत आणि हे सर्व वारिकवाडीतील भावकादेवी युवा प्रतिष्ठानतर्फे हा कार्यक्रम राबवण्यात आलाय. खूप सुंदर असा दीपोत्सव इथे साजरा करण्यात येतोय. वारिकवाडीतील प्रत्येक घराघरातील व्यक्ती इथे उपस्थित आहे आणि या प्रत्येक व्यक्तीने या दीपोत्सवात सहभाग घेतला आहे आणि त्यामुळे हे सर्व मंदिर उजळून निघतंय. माऊली मानव सरपंचाला या ठिकाणी विनंती करण्यासाठी या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्या. हॅलो हॅलो त्रिपुरी पौर्णिमेचं औचित्य साधून या भावकादेवी मंदिरामध्ये दीपोत्सव अतिशय आनंदात, उत्साहात आणि सर्वांच्या उपस्थितीत भक्तिभावाने संपन्न होतोय. सर्वप्रथम सर्व भाविकांना आम्ही शुभेच्छा देतोय. मला वाटतं पडेल गावच्या स्कूलातून विचार केला तर भावकादेवी मंदिराच्या इतिहासामध्ये त्याही पुढे जाऊन मी म्हणतोय की पडेल गावाच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचा दीपोत्सवचा कार्यक्रम पहिल्यांदाच या ठिकाणी संपन्न होतो आणि याचं सारं श्रेय प्रत्यक्ष अशा प्रकारचा हा अनुभव आज झालेला आम्हाला अनुभव आला आणि याचं श्रेय मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना या मंडळात देतो आणि त्यांना धन्यवाद देतो आणि भावी वाटताना शुभेच्छा देतो. हा जो उत्सव आहे हा यशांचा उत्सव असा मानला जायचा. श्री भावकादेवी आणि हा भावकादेवीच्या मंदिरात हा सुंदर दीपोत्सव साजरा करण्यात आलाय. पाहू शकता प्रत्येक सर्व ठिकाणी आणि प्रत्येक व्यक्तीने इथे सहभागी होऊन हा दीपोत्सव साजरा केलाय. खरंच खूप आज सुंदर असा अनुभव या भावकादेवी मंदिरात, सुंदर असा आयोजन दीपोत्सव आज पाहायला मिळतोय. वारिकवाडीतील प्रत्येक व्यक्ती लहान थोरापासून मोठ्यांपर्यंत इथे उपस्थित आहे या दीपोत्सवासाठी आणि हा सुंदर दीपोत्सव इथे साजरा करण्यात आला आहे. श्री भावकादेवी गोंड्याच्या फुलांनी इथे संपूर्ण मंदिराचा गाभारा सजवलेला. मंदिराच्या आतमध्ये प्रवेशद्वारावरती फुलांनी रांगोळी काढून त्यामध्ये ह्या पंत्या प्रज्वलित करण्यात आल्या आहेत. आजचा हा दीपोत्सव खरंच खूप विलोभनीय आहे. आणि ही सुंदर रांगोळी पाहू शकता, त्यालाही सुंदर दिव्यांची साथ झगमगते. त्याचप्रमाणे ह्या मंदिराच्या आतमध्ये हे दिव्यांनी माऊली असं कोरलेलं आहे. खरंच माऊली आज खऱ्या अर्थाने प्रसन्न होईल.
महादेव. आणि ह्या रवळनाथाच्या मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेचा हा टिपर इथे सजताना दिसतोय. हर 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 महादेव देवाच्या घोषात. आणि आज त्रिपुरारी पौर्णिमेच्या साथीला आहे आपला चांदोबा. दोन्हीही दिवे झगमगत आहेत चांदोबाच्या प्रकाशात. हर हर. आणि हा आहे रवळनाथ देवळातील त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव. महादेव. आणि इथे हा सुंदर असा पाहू शकता तो त्रिपुरेचा दीप आणि चांदोबा एकदम सुंदर असा प्रकाशात विलोभनीय हा क्षण. हर हर. देवीच्या देवळात होतोय आणि तो आम्हाला प्रत्यक्षात अनुभवता आला. खूप बरं वाटलं, समाधान वाटलं. सगळ्या आयोजकांचे मनापासून आभार. आणि ह्या सोहळ्याचा एक भाग आम्हाला करून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. असेच कार्यक्रम यापुढे होत जावत आणि मंडळाला किंवा देवळात छान छान कार्यक्रम होत आणि त्याचा आम्हाला एक भाग होता यावं अशीच प्रार्थना. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा. यानंतर वाडी प्रमुख पिढीने तर ते आमच्याकडे आमचे व्यासपीठावर असणारे माणूस एक 4-5 जण लोक तर त्यांच्या विषय त्यांनी मांडला. तर बाबा असा असा विषय करायचा. मी म्हटलं काय ठीक आहे ना, चांगलं जर विषय होत असतात तर चांगली गोष्ट आहे. तर पण मी त्यांना म्हटलं हा विषय टिकाऊ पाहिजे, बरोबर ना. तर ह्या वर्षी करायला तुम्ही गप्प बसाल तर नाही जमणार. तर कायम टिकाऊ पाहिजे. दरवर्षी हा विषय जोमाने व्हायला पाहिजे. जो काय तुम्हाला सपोर्ट लागेल तो आम्ही सर्व मंडळी वाडीतली सगळे करून तयार आहोत. एवढं सांगून मी माझं भाषण संपवतो. मान्यवरांचे भाषण चालू आहे. अशी मी मनापासून इच्छा व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. या दीपोत्सवाबरोबर या ठिकाणी जी रोषणाई केलेली आहे अतिशय उत्तम आहे. त्यामुळे त्या रोषणाईने या दीपोत्सवात अधिक भर लागते. त्याचप्रमाणे आणि ही सुंदर सजावट पाहू शकता. हा क्रिकेटचं मैदान आहे, त्यांनी तेही सजवलंय दिव्यांनी. आणि ह्या दिव्यांच्या प्रकाशात इथे मंदिर सुद्धा खूप झगमगताना दिसतंय. लख पडला प्रकाश देवट्या मशालीचा. आज ते गाणं मला आठवतंय. आणि या दीपोत्सवात आता सेल्फीची सुरुवात झालेली आहे. फोटो सेशन चालू झालेलं आहे, पाहू शकता. प्रत्येक जण आपापली एक या क्षणाचा एक फोटो काढण्यासाठी आतुर झाले आहेत. आणि प्रत्येक जण इथे फोटो काढून घेत आहेत या दिव्यांसोबत. या दीपोत्सवात एक दीपोत्सवाची एक आठवण म्हणून.
आनंदाचा क्षण. मॅचिंग कपदा सोमू बाजूराव Peace.